आता आपण साहित्य बघून घेऊया. 1 वाटी वरी तांदूळ, त्याला भगर पण म्हणतात. अर्धी वाटी दही, साधारण 2 चमचे शेंगदाणे, पाव वाटी ओले खोबरे आणि पाव वाटी भिजवलेला साबुदाणा. वरीचे तांदूळ स्वच्छ धुवून 1 तास पाण्यात भिजत ठेवायचे आहे. 1 तासाने आपण सर्व साहित्य मिक्सरमधनं फिरवून घेऊया. आता मिक्सरमध्ये प्रथम साबुदाणा घालूया, शेंगदाणे, दही, आणि मग भिजवलेले वरीचे तांदूळ घालूया. छान बारीक फिरवून घ्यायचे आहे. मिक्सरमधनं फिरवून आता आपण पातेल्यात ओतत आहोत. फिरवताना थोडं पाणी घातले तरी चालेल. आता आपण मीठ घालूया. मीठ चवीनुसार घालायचे. छान ढवळूया. साधारण इतपत पातळ पाहिजे. एकीकडे तवा तापायला ठेवूया. तवा गरम झाला की डोसे घालायला लागूया. तेल घालूया. गरमागरम डोसा आता तयार आहे. If you like my recipe, do subscribe, share, and hit on the bell icon. Thank you.